कोवळा कळांचे इथे फुलोरे कोवळा कळांचे इथे फुलोरे चंद चांदण्या चमचम तारे काव्य कथा अनुरूप न्यारे मनातले सारे मनातले सारे। हल्ली नाही म्हटलं तरी भेटणं होतंय बऱ्याचदा, दाढी वाढवाविषयी नाही वाटत, गुळगुळीत करावी लागते चार चारदा। सलून मध्ये गेलं ना तर खूप खर्च होतो, तिला हॉटेलात घेऊन गेलो तर खिसा रिकामा होतो, ती तर पाच पैसेही काढत नाही। एस मला पर्स उघडूच देत नाही, उगाच पैसे खर्च करत राहतो। मी म्हटलंय त्याला पैसा वाचवायला हवा, बचत करायला हवी, तर मला म्हणतोय तू काळजी नकोस करू, मी काढतो ना बचतीची आयडिया नवी। काढली आयडिया काढली, दाढी घरच्या घरी सुरू केली, डॅडींच्या किट मधली ब्लेड हळूहळू ढापली, बघू पुढचा पुढे। मांजराला कितीही वाटत असलं तरी त्याच्याही पावलांचा आवाज होतोच, कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी चाफ्याचा सुगंध चहूबाजूला पसरतोच। एसची चालबाजी घरी डॅडींना कळलीच, पाठोपाठ त्यांचं एसच्या आईसोबत चर्चा सत्रही झडलं। आमच्या चिरंजीवांचं हे हल्ली जरा अतीच झालंय, रोज ऑफिसला जाण्याआधी दाढीला ब्लेड शोधणं हे माझ्या नशिबे आलंय। अर्धांग तुमचं त्याच्याकडे लक्ष आहे का थोडं तरी सांगा मला, हल्ली रोज रोज नवीन ब्लेड वापरतो तो दाढीला। अहो वापरणारच की, मुलं मोठी झाली की दाढी येणारच, वसंतात कंठ फुटला की कोकिळ गाणारच। कोकिळाला हवं तेवढं गाऊ दे ग तुझ्या, इथे गालावरचे खुंट वाढतायत माझ्या। अरे करायची तर कर रोज दाढी, हो गुळगुळी, पण माझी ब्लेड कशाला ढापतो ढळढळी। अहो घेतला असेल एखाद दिवशी, काय बिघडत एवढं, एवढूच समेल ब्लेड, त्याच्यासाठी बोलताय केवढं। महिनाभर पाहिल्यानंतर आज मी बोलतोय, आणि ज्याला त्याला सांगावं तो मलाच कोलतोय। अजूनही एक ब्लेड मी 15 दिवस वापरतो, हा प्रत्येक गालावर रोज वेगळं ब्लेड घासतो। विचारलं त्याला मी, अरे बाबा म्हटले ही कुठली रीत, तर चिरंजीव म्हणाले डॅडी तुमच्या वेळेचे गाल वेगळे होते, आता प्रदूषण किती झालंय मातीत। खरंय बाई, पिढी बदलली की गाल ही बदलतात, क्रिकेटच्या मॅच मध्ये नाही का 80 ओव्हर नंतर बॉल ही बदलतात। अर्धांग तुम्ही त्याची आई असलात तरी माझी बायको आहात, उगाच त्याची बाजू घेऊ नका, माझी दाढी कुरवाळू नका। तुम्हीच डोकं फिरवून घेऊ नका, एकदा धार गेलेला ब्लेड सारखं त्याच्याशी समजुतीनं बोलून बघा। सांगितलं त्याला मी ह्या पुढं माझी ब्लेड ढापायची नाही, तुझ्या गालासाठी वापरायची नाही, तर म्हणाला नाही तर नाही वापरणार, पण मग मला पैसे वाढून द्या पॉकेट मनीत, असं म्हणाला ना, मग आहेस तो हुशार। एसला पॉकेट मनी मध्ये वाढ मिळालीच नाही। कोवळ्या कळांचे इथे फुलोरे कोवळ्या कळांचे इथे फुलोरे चंद चांदण्या चमचम तारे काव्य कथा अनुरूप न्यारे मनातले सारे मनातले